टू व्हीलर गाडीमध्ये गॅस कसा भरायचा, LPG गॅस, हे आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत। ही टू व्हीलर गाडी आपण गॅसवरती गेलेली आहे। डिकीमध्ये एक 2 किलोची टाकी आहे आणि वरच्या टाकीमधून आपण गॅस भरणार आहोत। बाय ग्रॅव्हिटी हा गॅस भरला जातो। गॅस भरल्याच्या नंतर साईडच्या नॉबमधनं एअरच्या ऐवजी लिक्विड येतं, त्यावेळेस तो बंद करायचा। रेग्युलेटरच्या शेजारी एअर वॉल आहे। एअर वॉल थोडा ओपन करायचा आणि चेक करायचं एअर येते की लिक्विड येतं। भरून झाल्यावर दोन्ही वाल्व बंद करायचे। वाल बंद करून रेग्युलेटर काढून घ्यायचा। हे पहा, सीट वरती आपण गॅस भरण्यासाठी दोन्ही साईडला नळीला रेग्युलेटर लावलेले आहेत। टाकी आहे, ह्याच्यात मग कुणालाही ओळखू येत नाही, त्याच्यात त्या 2 नळ्या ज्या आहेत त्याच्यातून गॅस सप्लाय होतो। त्याच्या व्यतिरिक्त कुठेही काही दिसत नाही। येथे गॅसची नळी जोडलेली आहे। कार्बोरेटरच्या पुढे गॅसची नळी आणि पाठीमागच्या साईडला एअरची नळी असते। हे पहा, इथे एअरची नळी जोडलेली आहे। ही एअरची नळी आहे, तिला पॅक केलेले आहे आपण। आणि पुढची जी नळी आहे ती गॅसची आहे। या ठिकाणी एअरचा वाल्व बंद केलेला आहे आपण, पेट्रोलला जो एअर सप्लाय होतो तो। हे नळीचं कनेक्शन दिलेलं आहे डिकीमधून। शीटच्या खालून ती नळी पुढं कार्बोरेटरपर्यंत घेतलेली आहे। डिकी तुम्हाला खोलून दाखवतो आता। हा गॅसचा वेपरायझर आहे। आणि 2 किलोची टाकी आहे। वेपरायझर मधून कनेक्शन नळीने कार्बोरेटरच्या पुढे जोडलेला आहे। ती नळी आहे।
हा एअर वॉल आहे आणि इथून रेग्युलेटरमधून गॅस सप्लाय होतो, तो इव्हॅपोरायझरला जातो. इव्हॅपोरायझरपासून कार्बोरेटरच्या पुढे सप्लाय केला जातो. हे पहा रेग्युलेटर काढून दाखवलेलं आहे. ही 2 किलोची टाकी आहे. त्यावेळेस गॅस भरायचा आहे. त्यावेळेस असं बसून दुसरा एंड टाकीला लावायचा आणि झाल्यावरती काढून ठेवायचे. रेग्युलेटर बसून त्याचा वाल्व चालू करून द्यायचा.